नमस्कार, राधाकृष्ण किचन मराठीमध्ये मी जयश्री पवार आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत करत आहे। आज मी तुमच्यासाठी नवीन असा व्हिडिओ घेऊन आलेली आहे, तर चला मग सुरू करूया। तुम्ही मला इंस्टाग्रामवर फॉलो करू शकता राधाकृष्ण किचन नावाने। तर आजचा व्हिडिओ सुरू करूया। मी आणि तेजस ऊसाच्या मळ्यामध्ये आलेलो आहोत आणि खूप छान ऊस आलेला आहे आमचा। आणि हा ऊस आम्ही आमच्या जनावरांसाठी लावलेला आहे फक्त, आणि तो आता कापण्यासाठी मी कोयत्याने कापते आणि फटाफट हा कापून घेणार आहे। पण हा ऊस कापण्याची मला जास्त सवय नाही आहे, कारण आमचे मोठे दादा तेच कापतात नेहमी। पण आज ते गावाला गेलेले असल्यामुळं आज माझ्यावर वेळ आली आहे, त्यामुळे मीच कापते। पण थोडासा उशिरा वाकडा तिकडा का होईना, पण मी कापून घेते आणि पटापट आमच्या बैलांसाठी ऊसाची सोय करायची आहे आता, कारण दिवसभर त्यांनी आज खूप काम केलेलं आहे, तर त्यांना खूप सारा ऊस तोडून ठेवणं आहे। आता मी थोडीशी कवळी कापून नेते एकदा, आणि मग नंतर पुन्हा एकदा येते आणि खूप सारा कट करते। हा ऊस खूप उंच वाढलेला आहे, थोडासा वाकडा तिकडा दिसतोय त्यामुळे नाही, पण असा अर्धा थोडासा पसरलेला आहे, त्यामुळे तो वाटत नाही। पण खूप मोठा मोठा उंच झालेला आहे आणि खूप गोड आहे। आणि मग इथं आणला की मग असं कुऱ्हाडीनं तुकडे करून घेतो त्याचे बारीक, कारण आमच्याकडं कुट्टी मशीन सध्या खराब झालेलं आहे, त्यामुळं असाच ऊस कट करून टाकतोय, त्यामुळे त्यांना खाता येतो। थोडासे बारीक तुकडे झाले म्हणजे
आणि तुकडे केलेले ऊसाचं टोपलं मी आता बैलांना टाकून दिलं आणि आता यानंतर बकरीचं दूध काढायचा टाइम पण झालेला आहे आणि आता पटापट बकरीचं दूध काढून घेऊया. बरं तू बैस याच्या बैस आणि आमच्या बकरीचे खूप सगळ्यांना ते सहन करून आता दूध काढून झालेलं आहे आणि आमच्या तेजसला बकरीवर सवारी करायची खूप आवड आहे, पण तो आज थोडा लाजत होता कारण कॅमेऱ्यासमोर आला होता, पण त्याला कॅमेऱ्यात यायचं पण होतं आणि नाही पण यायचं होतं. आज खूप मजा आली त्याची, तर आज त्याला बघू एक चक्कर देऊन आणि आपण पुढच्या वेळेस मोठा लंबा छान व्हिडिओ बनवूया अजून.
आज तर एक चक्कर मारून येऊया. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला बिलकुल विसरू नका आणि चॅनलवर पहिल्या वेळेस आला असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण परत भेटूया नवीन छानसे व्हिडिओसोबत. तोपर्यंत राधे राधे.